हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे माइंड ब्लोईंग किड्स. मित्रांनो, आजचा आपला प्रश्न आहे, मधमाशी चावल्यावर काय होतं? मधमाशी एकदाच का चावते व चावल्यानंतर ती का मरून पडते? तुम्हाला कधी जाणवलं का की सगळीकडे भटकून शेवटी ती मधमाशी आपल्या पोळ्याकडे न हरवता बरोबर कशी येते? आपल्याला एक दोन माश्या चावल्या की इतरसुद्धा माश्या चावतात, सर्वच आपल्यावर हल्ला चढवतात. असं का होतं? सर्वच का चावण्यासाठी तुटून पडतात? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. चला तर मग आज अशा प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहूया आपला संपूर्ण व्हिडिओ. तर मधमाशी नेहमी मधुपर्काच्या शोधात असते. तिला किंवा तिच्या पोळ्याला जर कोणाकडून धोका निर्माण झाला तर ती डंख मारते. डंख मारण्यासाठी तिला सुईसारखा अवयव असतो, त्याला स्टिंग म्हणतात. मधमाशी चावताना हा स्टिंग आपल्या शरीराच्या मांसल भागापर्यंत पोहोचवतात आणि मग त्याच वेळी ते शरीरात विषही सोडतात. पण यात एक गडबड होते बरं. ती अशी की सुईच्या दोन्ही बाजूला दोन काटेरी पट्टी असल्याने ती शरीरात रुतून बसतात. म्हणजे तिचं जे स्टिंग असतं ते आपल्या शरीराच्या मांसल भागात रुतून बसतं. मग माशी काय करते? माशी तिची स्टिंग चावल्यानंतर बाहेर काढण्याचा प्रयत्न करते आणि त्या प्रयत्नातूनच ती ओढली जाते. ओढल्यामुळे ती तुटते आणि ती सुई मधमाशीच्या पोटाला जोडलेली असल्यामुळे पोटाचा भागही तुटतो. कळलं? म्हणजे जेव्हा ती स्टिंग, तिची जी सुई असते ती आपल्या शरीरात घुसलेली असते, ती काढण्याचा जेव्हा प्रयत्न करते तेव्हा ती काटेरी पट्ट्यांमुळे अडकलेली असते आणि ती काढण्याचा जेव्हा प्रयत्न ती करते तेव्हा ती ओढल्यामुळे तुटते आणि ती स्टिंग तुटली. ती स्टिंग तिच्या पोटाशी जुळलेली असल्यामुळे पोटाचा भागही तुटतो आणि हा त्रास सहन न झाल्याने माशी मरून पडते. आता आपल्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पाहूया की सर्वीकडे भटकून ती बरोबर आपल्या पोळ्यापर्यंत कशी पोहोचते? अशी रानामध्ये, जंगलामध्ये ठिकठिकाणी भटकून पुन्हा बरोबर त्याच मार्गाने किंवा दुसऱ्या इतरत्र मार्गाने बरोबर ती आपल्या पोळ्यापर्यंत कशी काय पोहोचते? एक माशी आपल्याला चावली की इतरही माश्या आपल्यावर का हल्ला चढवतात? याचं उत्तर आपण आता पाहूया. ते होतं असं की हवेत उडताना किंवा चावताना मधमाशा एक गंधयुक्त रसायन पसरवत असतात. त्याचं नाव आहे फेरोमोन. त्याच्या गंधातून माश्या बरोबर पोळ्याकडं परत येतात. म्हणजे जेव्हा उडत असतात त्यावेळेस त्यांचं जे गंध असतं त्यांच्यामध्ये फेरोमोन नावाचं, ते सर्वीकडे त्या पसरवत उडत असतात आणि त्या गंधाच्या बरोबरच त्या आपल्या पोळ्याकडं, त्या वासाने बरोबर आपल्या पोळ्याकडं येत असतात. ते जाताना येताना ते पसरवतच जातात. आणि जेव्हा ते आपल्याला चावते, जेव्हा एखादी दोन मासे आपल्याला जेव्हा चावतात त्यावेळेस ती मासे चावण्याच्या ठिकाणी सुद्धा फेरोमोन हा गंध सोडते. मग त्या गंधालाच आकर्षित होऊन इतरही माश्या त्या ठिकाणी येतात आणि त्या आल्यानंतर आपल्याकडून त्यांना हे केलं जातं, झटका दिला जातो किंवा धोका दिला जातो. आपण हातवारे करून त्यांना हाकलण्याचा जेव्हा प्रयत्न करतो त्यावेळेस मात्र त्यांना धोका निर्माण होतो. मग त्या आपल्याला पुन्हा डंख मारतात. आता तिच्या डंखामध्ये मेलेटिन व हिस्टमन असतं, त्यामुळे शरीराला खाज येते, जळजळ होणे असा प्रकार होतो आणि त्यानंतर त्या भागाला तिथे सूजही येते. चला तर मित्रांनो, तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तर नक्कीच मिळाली असतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर आवडला नसेल तर डिसलाईक करा. अशाच प्रश्नांबद्दल जाणून घेण्यासाठी आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. थँक्यू.